इथे मटर पनीर बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे मटर। हे मटर मी ओले मटर सोलून घेतलेले आहेत। आपला आठवड्याचा मसाला कांदा खोबऱ्याचा ह्याच्यातला मी थोडा वापरणार आहे। लाल तिखट, थोडासा कढीपत्ता, एक पूर्ण मोठा कांदा बारीक चिरलेला, एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला। इथे मी काही काजू आणि बदाम भिजत घातलेले एक अर्धा तास। ह्याची मी पेस्ट करणार आहे थोडीशी, म्हणजे ह्याच्याने दाटसरपणा येतो ग्रेव्हीला चांगला। आपल्या इथे थोडंसं पनीर घेतलेलं आहे। हे पनीर मी थोडंसं गरम पाण्यामध्ये थोडं आता ठेवणार आहे, जेणेकरून हे पनीर सॉफ्ट होईल। फोडणीसाठी तेल, जिऱ्याचा तडका देणार आहे, हळद, धणे पावडर, हिंग। आता मी पहिल्यांदा इथे पेस्ट करून घेते बदाम आणि काजूची। ह्याची मी आता पेस्ट करून घेते। इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी पनीर थोडा ठेवणार आहे। कोमटसर पाणी गरम करणार आहे, जास्त पण गरम नाही करणार आहे। फोडणीसाठी तेल, जिरं टाकलेले फोडणीला आपण, कढीपत्ता, कांदा टाकलेला आहे बारीक चिरलेला। कांदा ब्राऊन होईपर्यंत चांगला आपल्याला परतायचा आहे। इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे। हे पनीर आहे, मी थोडा वेळ ह्या पाण्यामध्ये ठेवणार आहे असंच, आणि नंतर त्याचे पीस करणार आहेत। नंतर त्याला कट करून मीडियममध्ये ठेवणार आहे। कांदा आपला ब्राऊन झालेला आहे। आता मी याच्यात हळद घालते, धने पावडर, हिंग, टोमॅटो, लाल तिखट, मी यातला थोडा मसाला आता इथे वापरणार आहे। कांदा खोबऱ्याचा आपला मसाला जो असतो आठवड्याचा, तो मी इथे वापरलेला आहे। आणि ही ग्रेव्ही मी चांगली मिक्स होईपर्यंत जरा परतणार आहे। त्याच्यामुळे थोडं मीठ टाकेल आता। थोडीशी साखर, इथे मी जी आपली पेस्ट करून ठेवली होती काजू बदामची ती टाकते।
काजू बदामच्या पेस्टमुळे काय होतं, हे मटर पनीर मसाल्याला आहे ना एक टेस्ट आणि एक कलर जो त्याचा टेक्स्चर जो असतो ना तो छान येतो. मग आपला मसाला किती मिक्स ग्रेव्हीचा झालेला आहे. आता ही ग्रेव्ही अशी मिक्स मिळून आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया मटर. पहिले मटर मी आता शिजवणार आहे एक 10 मिनटं ह्या ग्रेव्हीमध्ये. अशी आपली जी ग्रेव्ही आहे ना ती अशी थिक झालेली आहे, अशी जाडसर झालेली आहे आणि चांगली मिळून आलेली आहे. हे जे पाणी आहे ह्याच्यातलं तेच मी आता इथे वापरणार आहे. गरम पाणी आहे. हे भांडं धुवून मी आता पाणी टाकणार आहे. गरम पाण्यात केलेलं आहे इथे. एक 10 मिनिटातही शिजून देणार आहे मी. 10 ते 15 मिनिटं. त्याच्यानंतर पनीर टाकायचं. इथे आपले मटर चांगले शिजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये पनीरचे जे कट केलेले पीसेस आहेत ते टाकूया. बघा तुम्ही याचा कलर जो बघाल ना मस्त आलेला आहे आणि जी भाजी आहे ना अशी दाटसर झालेली आहे. याची ग्रेव्ही पण मस्त झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे पनीर टाकणार आहे. पनीरचे पीसेस मी असे मोठे मोठे ठेवलेले आहेत थोडे आणि याला एक 5 मिनिटं वाफ घेणार आहे. आता तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येत राहतील. आता आपली ही भाजी रेडी झालेली आहे. एक 5 मिनिटं ह्याला वाफ काढूया. याच्यामध्ये मी थोडी कसुरी मेथी टाकणार आहे हातावरती अशी स्मॅश करून. कसुरी मेथीमुळे त्याचा स्मेल आणि भाजीला चव आहे ना पनीरच्या भाजीला खास करून वेगळीच येते. आता 1-2 मिनिटं फक्त बंद करून ठेवायची.